हे काय भारी आहे ना. बघ हाईट का तेवढं होतं तेवढं बांध. कशी मारून घ्या. डायरेक्ट तू टाक. होय. चल रावण देते का लाईव्ह का काय होत नाही आता. अरे चालू झाला वाटता. एक कोणतरी इलो. हा इले झाली बाप चालू झाला पाहिजे. होय होय. उडत नाही. झाला झाला. हाय माधुरी शिंदे. हाय. इले इले बाबा एकदाचे. मगातपासून जवळपास अर्धा तास झाला लाईव्ह करतोय पण लाईव्ह चालू होत नव्हतं. हॅलो रुपेश देसाई, पल्लवी चव्हाण हाय. येत नाही तू कर. हाय भावा टाइमपास कट्टा. नमस्कार प्रशांत शिगवन. हाय अंजली जाधव. इले इले बाबा पटापट इलास. बरा केलास. तर मगातपासून जवळपास आम्ही अर्धा तास झाला लाईव्ह यायचा प्रयत्न करतोय. लाईव्ह काय चालू होत नव्हतं आणि बऱ्याच जणांचे इंस्टाग्रामवर वगैरे मेसेज आले, कॉल आले. 3 दिवस झाले व्हिडिओ येत नाही होत. तर जरा मी येऊन आता 3 दिवस झाले गावात, त्यामुळे गडबडा. बाबल्याची तर आधीपासून गडबडच होती. त्याची कार्डा काय पोचली नाही माका. जेवढे व्हिडिओ होते तेवढे सगळे संपले. हा ते आता नंतर गणपती झाल्यावर काय ते बघूक मिळतील. बाकी आता इल्यापासून रोज आपली कामं चालू आहेत. हे बघा ही आता ह्या पण चालूच आहे. या बघा ह्या संध्याकाळपासून ह्या चालू आहे काम डेकोरेशनचा. यंदा जरा डेकोरेशनचं आम्ही प्लॅनिंग चेंज केलं. हे सगळं आम्ही लालबागवरनं आणलोय. डोक्यात तसं प्लॅन होतं तसाच चालू आहे अजून तरी. आता बघू कसं काय होता पुढे. काय येत नाही तर गणपत आता 3 दिवस झाले. गणपती आता उद्या येतील पण व्हिडिओ आमचे काही येत नाहीत. व्हिडिओ शूट बरेच म्हणजे 3-4 केले आहेत. नंतर हां पण एडिट करायला बिलकुल म्हणजे बिलकुल वेळ मिळत नाही आहे. कुठेतरी बाहेर फिरतीचं काम असतं, नाहीतर काय ना काय चालूच आहे आल्यापासून. म्हणून आज हां सर म्हणून आज म्हटलं की लाईव्ह येऊया आणि सगळ्यांना सांगूया. कारण बऱ्याच जणांचे मॅसेज वगैरे आलेले. ॲक्च्युली काय झालेलं, एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. जवळपास त्याचं शूटिंग झालं. त्याचं शूट 2.5-1 तासावर गेलं आणि ते सगळं व्हिडिओ एडिट करेपर्यंत बराच वेळ गेला. अजून काही एडिट होतच नाही आहे तो. त्याला 20 मिनिटावर आणायचं आहे आणि त्याच एवढ्या गजाली आहेत त्यांना कट करेपर्यंत बराच वेळ जातो आणि ते वेळच मिळत नाही. बाबलो काय काम करीत नाही, सगळा माका करूचा लागता. त्यामुळे हे बघा ह्यो फक्त असं हातात धरून उभा. ह्याचं कल व्हिडिओ बघितलं. कल कोणी आधी कल कधी का आज टाकला रात्री 12 वाजता काढलेलो. हा काल रात्रीचं 12 वाजता जो काल पण आम्ही 2 वाजता झोपलेलो आहोत. काल सगळं कलर काम वगैरे चालू होता. त्याचं एक रील टाकलेलं आहे इंस्टाग्रामवर आणि मग अशी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो जाऊन बघा. माका झाले 3 दिवस. फुरसत नाही म्हणून सांग. हां आणि बाबल्याक काय फुरसत नाही आणि बाबल्यामुळे माका पण नाही. सकाळपासून मी आज सकाळपासून 6 वाजल्यापासून व्हिडिओ बनवतोय पण एडिट करू काय टाइम मिळालेलो नाही. गणपती पण आम्ही सकाळी आज 9 वाजता गेलो. 9 की 10 वाजले ना. 10 वाजले. तर गणपती इलेलो आणि आता ह्या डेकोरेशनचं काम चालू आहे मगातपासून संध्याकाळी 6 वाजल्यापासून. हां आता गणपती तुमका आता काय दाखवत नाही हा. फक्त लेट कशाक होतात व्हिडिओ सांगासाठी माका 10-15 फोन इले. उचलूक टाइम नाही आता. फोन त्याचं खय आता ते का पण माहित नाही. गावत नाही. हे बघ कोणतरी रंग देता हो. सुनील कुंभार सगळीकडे कामा चालू आहेत. रंगचं काम कधी रंग आमचा कल झाला. हा बाबलो जागो झालो तो कल सगळा झाला रंग काम. आता परत पुन्हा सुई. डेकोरेशन जरा बघून घ्या, अजून पूर्ण झालेलं नाहीये. थोडंफार चालू आहे. डोकं लावतोय हळूहळू. तुमका काळजीसाठी आमका आता या ऑनलाईन करू शकता लाईव्ह. हा भावईचा थांब श्रेयस गाडी भावईचा व्हिडिओ एवढ्यात काय येणार नाही बाबा. आता जरा गणपतीचे चालू करूचे. भावई देवीचा व्हिडिओ गणपती झाल्यावर आम्ही टाकणार. कारण की कार्ड बाबल्याचा लेट पोचला म्हणजे आता पोचलाच नव्हता मुंबई. आता हिल्यावर मी काय ते व्हिडिओ बघितले आणि आता एडिट करूक वेळ नाही तेवढं. येताना गावावरून काहीतरी घेऊन ये पंकज राणे.
यो पंकज राणे म्हणजे यो माझ्याकडच दिसत. होय होय हो. होय होय आणतोय बाबा. आमचे देते बांधाल मॉपचा बाबल्याक सांग बाबल्याक. विषय देते पाठवून. दीपक बुधवडकर बाबल्या. काय म्हणता? बाकी काय तुमची तयारी कितपत झाली? बाकी मजेत ना. आणि गावात कोण कोण इला? दिसतंय रे. पूनमताई कुठे? पूनमताई पूनमच्या घरी आहे. ती आता हा. जरा या कंबार तिची धरलेली या मनको चाळवलं. मटको चाळवलेलं हा. त्यामुळे ते घरी आहे. आमचा लाईव्ह बघित असत ती आता मोबाईल वर काय ढवळीत आता असतात. आमका गाडी घरीच असताला. हा. पाय जाई म्हणतीये मागे हे बघ माझं सांगतं असं म्हणत असताला. काकडी अरे बाबा तोशी आमका नाही येत. ठेवलेला. होय अरे. धडधडकीच्या तळी. कया हरतालिका. थांब थांब थांब. तोसा दाखव रे. हो. ही बघा ही हरताळकीची पूजा ही सकाळी झाली. या पुण्याला ठेवलेला. याच्यात एक तोसा या बघा. हे. या आता कधी कापर कधी या आता आता- सकाळी आता कापूचा हा आपण खायचंच आता. आता खाऊ केव्हा आता कापणार होता. आता थोड्या वेळाने भूक लागत आमका. बाकी उद्याची धमाल दाखवा. दुसरं पडतो तया पडतो अंजा. हे यादव नाही तर या खाली आहे. थांब थांब. तर बाकी तुमची तयारी गावात कोण कोण इला? बाबूचे व्हिडिओ खूप मस्त असतात. होय पण बाबूचे व्हिडिओ मस्त असतात. काय? एवढी फोन करा बाबा नाही तर अरे हा आणि हय कोण कोण येणार आता बघ. येणाऱ्यांनी आधी फोन करून यावा. जरा गडबड असता. कोण घरात नसला तर गोंधळ होतो. तुमची फेरी फुकट जातली तसं होक नको. येणाऱ्यांनी बाबा फोन करू घेवा. चिबूड घेऊन ये. चिबूड आमकाच खाऊक नाही तो उशी आम्ही आता विकत नाही आता उद्यापासून सुरू करणार आहोत आरत्यांच्या टायमात. याची त्याची तवशी चोरूची असली तर आर्थिक चान्स परसतो. होय आता आरतीच्या टायमात दोघा ठिकाणची. हा बघून ठेवला 2 दिवसात. आता तुकडो नाही रे बाबा. जरासं तुकडो म्हणजे तर कमी जास्त असतात केवढोच होतो. दुसरं आणलंय म्हणून आणखी का? हे मग तो हा आणखी असणार 4 ते. बाबूची पोरा कुठे आहेत बाबू? मी येणार आहे किंजवडे. हो या दीपक बुधवळेकर येवा येवा. फक्त एकदा फोन करू किंवा बाबल्याचा नंबर काहीतरी मिळात नसात तर इंस्टाग्रामवर मेसेज करा माका नाही तर बाबल्याक नंबर देतात. चिबूड किती झाले बाजारात खूप चिबुडाचं माहित नाही. चिबुडाचा बाबा हे काय चिबूड मी खात नाही बाबलो खातात. माका तवशीचं माहिती आहे. एकच मोठा होतो बाकीचे बरोबर होते रे. चिपळूण मापत बाजारात ह्यो बरोबर होतो. मग आता मग ह्योत लाव. मग आधी बघायचा होता. तू आता तुका माहिती माका सांगितलं एवढंच ह्यो एकच मोठो हा. मग बघ ते का काढ मग काय रे हे बाबा. उगाच मग लपडा नको. हे बघ ह्यो एक जरा गोंधळ चालू आहे. पाऊस नाही बाबा. पाऊस नाही जरा पाठवून द्यावा आमका हो आता सोलावणे का. लावणे हे बरोबर आहेत ना? बघ रे. बरोबर हे 2 लाव. हा तो काढून घे. हे असे गोंधळत म्हणून त्यामुळे 6 वाजल्यापासून ह्याच चालू हा. काढ परत लाव. काढ जोड. अजून लाइटिंग आमची करूची आहे. हो आम्ही सकाळी आज रात्रभर जागा होणार आणि थांब सैनिकाची मुलगी हा काय म्हणतो बाबूची पोरं कुठे आहेत रे? पुष्पा कुठे आहे? पुष्पा पूनम मगाशी सांगितलं त्यांच्या घराकडे होती. कोणाचं काय झालं तर यांचं पोरांचं काय नेमकं सांग ना. काय चालला आता गणपती एक नवस बोलायचो हा. भात शेती कशी आहे? भात शेती व्यवस्थित आहे. भात शेतीचे व्हिडिओ वगैरे दाखवणार. पण पाऊस येऊ कोया. जेवलात सगळ्यांनी? बाबू भाग्यश्री कोचरे ह्यो डायलॉग भारी मारला ना. बाबू उपवास आहे का? तू गेल्या वेळचं उपवास भारी पडलो ते का? कडक उपवास. अरे तुझी बायको कुठे आहे विनू? बायकोक सुट्टी नाही हो. कोण असते थांब. विनीत ब्रीत बायकोक सुट्टी नाही त्यामुळे ती इली नाही. माका एनी टाइम सुट्टी आहे म्हणून सांग. माका सुट्टीच असता त्यामुळे आधीच यो बघा उलट झालं मोबाईल मग तुझ्या यो पमो याच्या लग्नाची व्हिडिओ ती लवकरच होय ना रे. हा आणि ह्यो आणतो ह्यो तुमका पुढच्या व्हिडिओत दिसात पम्याचो भाव. हे तुमका पुढच्या व्हिडिओत दिसात. हे मंडपीची सगळी
हा काय म्हणतात त्या का? फुलपत्री हा फुलपत्री फुलपत्री दाखव काढू गेला फुलपत्री. वे, कल फुलपत्री दाखव. होय होय थांबा असं थांबा करून. जी काय काय नवीन माणसं आहेत ना त्यांना माहिती नाही असं करून दाखव आडवं अडवू नको परत अडवू नको. तर मित्रांनो कोकणात प्रत्येक घरोघरी ही अशी वर मांडी लावली जाते. हा मंडपी म्हणतात ते मंडपी गाव आहे. आणि त्याला अशी ही सजावट केलेली जाते. ही हरणाची फुलं आहेत, हे तिरडे आहेत, ही काय शेरवडा शेरवडा पांढरी. शेरवडा हा कौंडाळ ह्या कौंडाळ तो सुपारीचो काको. तिथं मागे सुपारी आहेत. नागकडी काय आहेत ते दिसत नाहीत नागलखडी. आता. ही हा नागखडी. ही नागखडी. नागलखडी नागल नाही रे बाबा. एक काहीतरी ठरवा बाबा. नांगरखडी म्हणता. नागलखडी हा तर ही अशी सजावट केली जाते. बाकी हे आपली कांगण्यो. आम्ही काहीतरी बघतोय नवीन नवीन काय आमका करायचं. काय जमता काय ह्यो बघता कांगण्यो. यंदा? दाखव. नवीन? होय होय यो कांगणी द्राक्ष माणसं दुबईतून पण कोणतरी मेसेज इलो वाचलंय नाही गेलो वर. हा कशी असं बरे आहेस ना. हम्म. हा असेच बरे राहा. आणि व्हिडिओ व्हिडिओ येतील जरा बाबा कळस होसा. त्यांका सांग नाहीतर 11 दिवसाचा ब्रेक का म्हणून सांग. 11 दिवस नको एवढं नको. मध्ये- मी मध्ये- जरा मध्ये- दोन दोन चार दिवसात ट्राय करीन तर येतील 2-1 दिवसात येतील. जरा सध्या व्हिडिओ पेंडिंग आहेत आधीचे त्यामुळे पुढचे व्हिडिओ ढकलत नाहीत. काय गणपतीत कोकणात मजा असते. आता माझ्या काळात तुमका किती आहात ही? म्हणजे हा विनू तुमचा गणपती किती दिवस? आमचं गणपती 11 दिवस. आणि थांब थांब पहिला आधी बाहेरचा दाखवतोय. घर दाखव त्यांका. घर आता असंच दाखवतंय लाईव्ह मध्ये म्हणून. लाईट लाव. ही बघा ही बाहेरची लाइटिंग ही पम्यान केलेली आहे ही बघा. तर हे आमचं घर आहे. गणपती इथे ठेवला आहे. गणपती व्यवस्थित नंतर दाखवतो. आणि या उजव्या बाजूचं हे एक बिराड आणि हे डाव्या बाजूचं हे आमचं बिराड. अशी 2 बिराड आहेत. एंट्री दळवेला इथून नसते. बाबू त्या साईडला खाली राहतो त्यामुळे तुम्हाला त्या बाजून दिसत असतं घर. तर ही 2 बिराड आहेत. आणि गणपती आमचा ह्या उजव्या साईडला असतो. बाकी पूर्ण घर तुम्हाला दाखवतो नंतर. आणि ह्या सगळ्या मातीच्याच भिंती आहेत याला अजून. हे बघा या अजूनही मातीच्याच भिंती आहेत घराला. घर जवळपास 100-120 वर्ष पूर्ण जुनं झालेलं आहे. 120 वर्ष झाली असतील ना. 1901. 1901 बाबल्याकडे माहिती आहे. कितपत ती माहित नाही. पिनू फोटो भावाईचे. अरे बाबा. हे भावाईचे फोटो काढलेलं. हा देवीचे काढलेले. बाबल्यान काढलेले आहेत. बाबल्या पाठवी ते गोप्रोत. गोप्रोत मग काय. हवे असले तर माझ्याकडे फोन कर. इंस्टाग्रामवर असत तर बाबल्याक मेसेज करा. माझ्याकडे फोटो नाही भावाईचे. बघताय तरी पण माझ्याकडे पिनू इंस्टाग्रामची लिंक पाठवू ना. इंस्टाग्रामवर होय मी खाली प्रत्येक व्हिडिओ खाली माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटची लिंक दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट कलर्स ऑफ कोकणचा पण आम्ही इंस्टाग्रामचा अकाउंट चालू केलेला जवळपास आठवडा झालो. तर आता त्याच्यात तुमका कसले व्हिडिओ भेटतील जे आम्ही एडिट करताना आपल्या ह्या व्हिडिओ टाकत नाही. त्याच्यात गाडी असतात म्हणून काहीतरी असता उलाढाल असता केलेली. उलटो काय केलं ही साईड पुढे गेली. ही आता शेव गई ना. मग ह्यासाठी बांध. अरे असा केलं. जाऊ दे. हा तर जे व्हिडिओ आम्ही इथे युट्यूबवर टाकू शकत नाही ते आम्ही इंस्टाग्राम अपलोड करतो. त्यात तुमका गाडये बिळी सगळा मिळात. थंय काय बाबा गाड्यांवर बंदी नाही. हय जरा बंधन आहोत. थंय तुमका पुणग्याचे मेन आणि आपला पुष्पा ह्यांच्यावर फोकस आहे गाड्यांवर. आणि नंदन किती अरिया या पण तुमका त्याच्यात कळणार. हय आम्ही दाखवत नाही. आमका लिमिटेशन सगळे थंय किती सगळ्यांच्या अंगात किडे होतात. थंय इंस्टाग्रामवर कळणार. हा पुष्पा किती भोळा आता कळात. तर आमची तयारी अशी चालू आहे. बाबल्याची तब्येत होय बाबल्याची तब्येत आता बरी आहे. आम्ही काल परवा जाऊन आलो त्याला भेटून आलो. आता जस्ट त्याचा व्हिडिओ तो थय आज आमच्या बरोबर त्याचं जागरण चालू आहे. तो एका सगळ्यांचे व्हिडिओ कॉल चालू होते का. हा काय काय तयारी चालू आहे ह्या सगळा बघतात होता कडनं. आता त्याची तब्येत तशी बरी आहे. प्लास्टर सर्जरी झाली आहे त्याची आणि रिकवर व्हायला थोडा वेळ जाईल. त्यामुळे त्याला एक मिस करतो आम्ही सगळं. कारण भजनातला आमचा मेन माणूस होता तो वाजपी. तर आता बघू लवकरात लवकर बरा होईल तो. आणि त्याला पण सांगितलं एकदा व्हिडिओ करून पाठव म्हणजे तुम्हाला सगळ्यांना बघता येईल त्याची कितपत तब्येत वगैरे आहे ती. तर जसा तो व्हिडिओ पाठवेल तसं तुम्हाला दाखवू.
आणि आता आमची तयारी चालू आहे. उद्याचा एक दिवस थांबा, परवापासून बहुतेक तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ मी देत जाईन. आणि एडिटिंगला सध्या थोडा वेळ कमी मिळतोय, म्हणजे कामं बरीच चालू आहेत. आणि आता ही अशा प्रकारे आमची तयारी चालू आहे. आणि हे सगळं होईपर्यंत 2-3 किती वाजतील अजून. अजून मेन अजून राहुला सकाळी. गणपतीचं ह्या राहुला ते काय हिरे लावूचे. हिरे लावचे राहुले आहेत. म्हणजे आज 4 वाजणारच. हो मम्मी पप्पा आले आहेत हो, का? काम होय ते करतोय. इले आहेत, पण आमचं ऑस्कर पण इलो हा. त्यामुळे ते एक सगळे मिनिट दाबोळ्यात पण आहेत, ते नाही. गणपतीच्या दिवशी येतील. उद्या गणपतीचा किती? दिवस उद्या येतील. उद्या येतील ते बरोबर. पुष्पा झुकेगा नाही साला. वय वय पुष्प झुकणारच नाही ना. नेमकं पूनम माहिती व्हिडिओ रोज टाकत जा. पूनम व्हिडिओ रोज टाकत जा. आता पुणग्या नाही हवंय, त्यामुळे आता काय बोलणार नाही. पुणग्या कधी व्हिडिओ नको, पुणग्याक फक्त कमेंट टाकू दे, तेवढं पुढे आमच्यासाठी. reply करा, comment हा वर reply देऊ सांगा एखाद्याला. तेवढं आमच्यासाठी आम्ही पुरे सांगायला झालं. लागला. व्हिडिओ आम्ही टाकता. आम्ही सांगायला लाव, पण हा. तुम्ही आता एका सांगा जरा रिप्लाय देऊ. पुणमकडे असतो का गणपती? हो प्रत्येकाकडे गणपती असतो. म्हणजे पूनमच्या त्या घरी नसतो. पूनमचं मूळ घर आहे ते वर आहे, त्यांच्या बाजूलाच, तिथे असतो. होय होय तुम्ही आम्हाला मोहात टाकलं, इंस्टाग्राम बघावे लागेल. होय आता बघा, आता थोडेफार व्हिडिओ गेले आहेत, हळूहळू जातील. आता तुम्ही रील हळूहळू बघा. बाबलो रील टाकणार तर आता. बाबल्याकडे दिलेला, आता किती रील बनवता बघूया. हे बाबा माका रीलचा तेवढा जमत नाही. तू असलंच तर जमत. मी आधीच सांगते, सगळेजण लाईव्ह त्यांच्या पुढ्यात चांगले, नंतर म्हणा नको तू. आमची पण गणपती तयारी चालू आहे मुंबईला. अच्छा मुंबईला. बाकी करा, करा, गावात करा. गावात कोण कोण येईल? तुमच्या जवळ लाईट आहे का? अरे बाबा. ह्यो सगळ्यात महत्वाचा प्रश्न बाबा. आत्ता लाईट इलेली आत्ताच गेलेली, अर्धा तास झालो म्हणून लाईव्हचा राहुलेला. त्या जस्ट लाईट इली लाईटीचो बाबा गोंधळा. तो गणपती असन दे नाही तर काय असन दे. गणपतीत लईत आलेलो आता मेन लाईटीवाल्यांका. गणपती बघत नाही. बाकी सरकार का कळाला, रस्ते बरोबर नाही तर त्यांनी वरून येऊची सुविधा विविध केल्यानी, म्हणजे पण या लाईटीचो अजून गोंधळ सुधारलेला नाही. सुविधा केल्यानी पण तिकीट खकडे गेली. ह्या काय करता? तिकीट पण प्रत्येक गाडीवालो येतात वरसून. ह्या काय करता? आता एक मेन आमचे हा. मॅनेजर इलेले अरे आहेत. ह्या काय करता विचारतो. को ह्या आधी काय करता मला? ह्या तुमका नंतर झालं सगळा का? करणार झाल्यावर. ह्या असं होता. बाब्याने कसं कुडलेलं आहे. हा हा, तसा लोकांच्या कुडलेली म्हणून झालेली. नवीन डोक्या बाबा. मग या बघा अंत्याक कळाला. आणि समजला. बघा तुम्ही ते ऐकायलाच घेत नाही आणि परत तुम्ही येणार सुरुवात 4 करता. तासांनी बघू डायरेक्ट. हो. मी काम करतो, चालू होतं. समाज वाटी बिटी करून ठेवलं. सगळं काम होतं, पण नाही तर तुम्ही ऐकला मग सगळा गोंधळ घालला. आम्ही बरोबर. गोंधळ घालणारच हा. आम्ही तुमका माहिती आहे काय रे, सुई नाही बघत हा. तुमचं एवढं लक्ष असतं म्हणून या सगळा बरोबर चालू आहे. नाही तर काय, नाही तर यो ते आमचे बाबल्या. मॅनेजर आहेत हा. म्हणून. मॅनेजर नाही. हो अस्मिता. बाबल्यावर टाकलं असतं मग बाबलो एकाचा 2 करून ठेवी. बरोबर होत आहे ना, पुन्हा नाही तर परत तसा होईल मग सारखे. काय मग बस झाला होय तांबाया. हा तसं काय ना आपलं. अजून काय नाही ना तुझा? झालं तसं सांगलं त्यांना सगळ्यात लाईव्हचा. आता 11 दिवसात जरा गडबड आहे म्हणून. होय होय, पण 11 दिवस एवढे दिवस नाही येतले. 2-1 दिवसात येतले व्हिडिओ. हा. व्हिडिओ एक दिवस एकाच व्हिडिओ जरा टाइम झालेलो हा, कारण तो व्हिडिओ आमचा चांगला. edit करता. हा तो जरा जसं 2-2 तास मिळतात तसं मी बसतं एडिट करू, पण व्हिडिओचा 3 तासाचं फुटेजच काय आहे. टाकतं आज? थांबा हे काय इले पदेत हे आता गेलेले, हे घराकडे गेले परत इले. तुमका काय गणपती आम्ही ठेवताच हिरेवाल्या तोपर्यंत खेळतो बघा. तुम्हाला पण गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. नाही तर परत काय सांगू देत नाही मी मला. लाईव्ह चालू. लाईव्ह कितीचा असेल तो आधी सांगा. तसा जरा सांगता येत नाही हा. लाईव्ह कधी आम्ही करू. आता बघा, मगातपासून depend on 1 तास झालो लाईव्ह करता. लाईव्ह करता होतो, आता चालू झालो. सुई येत नाही पडते. पडदे फाड तू डोमस. आणि यंदा सगळं नवीन डेकोरेशनचं सामान आणलेला, नाही तर दरवर्षी आमचा वेगळा असतं. यंदा म्हटलं जरा काहीतरी वेगळा करूया. तुम्ही वाणी येतं. बाकी काय अंत्या? बाकी अंत्या विचार काय प्रश्न. अंत्या आता तुमका लाईव्ह चालू झाल्यावर तो दिसलो हा. हम्म, बाकी त्यानं काम केलं ना बराच, पण आता तो ते काय डुलकी येत होती, तो जाणार होतो आता झोपाकच.
पण तो म्हणता लाईव्ह म्हणून बोलता जरा राहतोय मी बाई थांबतोय. राहतोय म्हणाले बघूया म्हणतात आज तू लोकांका. तो बोलत नाही म्हणजे हे बघ कमेंट दिली काय बोलत नाही बोलत आणतो नाही म्हणजे तोंडाला पाना. गणपती आणलास का होय होय गणपती आणलेलो हा आता तुमका मगाशी दाखवलंय हा सकाळी जाऊन आणला हो. आता उद्या तुमका गणपती दिसतात व्यवस्थित पहिली पूजा आमचीच हा. होणार मला आता. होय आणि हे आमचं मांडाचं घर असल्यामुळे पूर्ण वाडीत पहिली पूजा इथे होते त्यानंतर वाडीतल्या सगळ्या घरोघरी हळूहळू पूजा व्हायला सुरुवात होते तानाचं म्हण ह्या होता ना. लाईव्ह चॅट नोटिफिकेशन येत नाही लाईव्ह चॅट चालू आहे मला तुमच्या सगळ्यांचे मेसेज दिसत आहेत पटापट सगळे मेसेज वाचायला जमत नाहीये पटापट वर जातात ते. हा पण आहेत येत आहेत मेसेज बाबू दादाची ढोरा कशी आहेत होय काय रे ढोरांची अपडेट सांग काय बाबा तर हे तूच बाबा सांग ढोरांची अपडेट बरी आहे. कोणतरी येऊच होतो नाही येऊ. गिऱ्हाईक. त्याच्यामुळे माका तुमका व्हिडिओ काय करून दाखवू शकत नाही गडबडीत म्हणून सांग बाबलो. अरे विनू इंस्टाग्रामची लिंक पाठव ना इंस्टाग्रामची लिंक आता ह्या व्हिडिओच्या पण खाली तुम्हाला मिळेल इंस्टाग्रामची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन चेक करा इंस्टाग्रामची लिंक आहे आणि नाही मिळाली तर इंस्टाग्रामवर घाडी विनय सर्च मारा पहिलंच अकाउंट तुम्हाला येईल नोटिफिकेशन येत नाही आता नोटिफिकेशनचं मला जास्त काही माहीत नाही आहे पण बहुतेक तुम्ही ऑलवर सेट केलं नसेल बेल आयकनला प्रेस करा तिथे ऑल असेल त्याच्यावर सेट केलेलं असेल तर बघा कारण की बऱ्याच जणांना पहिला प्रॉब्लेम होता पण नंतर यायला लागलेत नोटिफिकेशन तर ते एकदा तुम्ही फक्त चेक करा मग काय मांडी एक काय बांधलास मांडी एक बांधलेला दाखवलंय मगाशी सगळा व्हिडिओ आता ह्या बंद झालो की पहिल्यापासून चेक करा या सगळ्या काय काय लावलेला हा ह्या बघा शेरवडा काय दा शेरवडा शेरवडा त्या नाव मला शिर्डी, चुकता कौंडा कौंडा, नागकडी नागखडी घंटा सकाळी जाऊन लावलेला आणला हो. याचो पण व्हिडिओ हा अंतोच इल्लो माझ्याबरोबर म्हणजे मी अंत्याबरोबर गेलोय दोन पडदे लावून. पडदे काय दोन कमी होतात तर होईत नाही तसं तुझं कसलो नेरी पडत नाहीत ना. पडदे होत मग आधी बघ केवढा होता आता माका जास्त मोठं नको आहे तो हा एवढा इला तरी पुरे झाला आता चला जरा गडबड आहे बहीण कुठे आहे बाबू वहिनी कुठे आहे वहिनी जरा कामात आ त्यासाठी का मगाशी तुम्हाला घर दाखवलं हे बाजूचं बिराड आणि या भिंतीच्या बाजूला ते आमचं बिराड आहे पुष्पाताई कुठे दिसत नाही पुष्पाताई कशी दिसेल गणपती दिवस आहे प्रत्येक जण आपापल्या घरी आज सकाळी झाला होतो दिसतो. हा आता सकाळी तुम्हाला सगळी दिसली असती सकाळी बाबून व्हिडिओ केल्याने काय माहित नाही मी काय केलंय तो. केल्यानं हा येतो तो व्हिडिओ. हा सकाळी सगळी होती हरताळक्याची पूजा झाली तेव्हा उपास मना चढलो आम्हाला नेमका. हा तर आता झोपली असतील माझ्या मते ती सगळी नाही तर गणपतीचे काय काम या असतील तर कष्टाला बघित आमका हा याक लाईव्ह आता बघित बघित असतात असतात. कमेंट मारणार नाही होय कमेंट. पुणग्या काय या घराकडे असतात लाईव्ह आमचा या बघित असणार तर आता फोन ह्या कट झाल्यावर त्या येणार आमका म्हटल्या नसताना माहीत हे काहीतरी करत. तर चला आता इथेच थांबूया बराच लेट झालाय भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या तर व्हिडिओ येईल असं वाटत नाही आहे उद्या खूप गडबड असेल पण परवा बहुतेक येईल तू काय याच्याबद्दल काय बोलणार नाही तू आता सांगशील येत म्हणून आणि तू बाजू उद्या लाईव्ह करूच आपल्याला. हा लाईव्ह आपण करू उद्या आरती बिरतीच्या आरती टायमावर बिरती करू शकतो. हा उद्या संध्याकाळी किती वाजेपर्यंत तरी 7 वाजता. 7-7:30च्या दरम्यान लाईव्ह 7 कसा रे आरती पहिली आपल्याकडे होणार हा नाही मग 7 कसा मग आपल्याकडे शेवट. मग तोच 8:30-9 9 असतील वाजता. हा संध्याकाळी उद्या 9 असतील बहुतेक आम्ही तेव्हा लाईव्ह करू लाईव्ह तेवढ्या टायमात आधी झालं होऊ काय चालू हा ती या- मेन आणि आमचं मोठं प्रॉब्लेम झालो मोबाईलचो हा. लाईव्ह होईत नाही त्याचे. गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण गणेश तुमका चतुर्थीच्या खूप सांग खूप सगळ्यांका. शुभेच्छा एकदा म्हातारी होई बाबल्याची होई होतल येत ती आता जरा ती कामात बिझी आहे येळ नाही रे. येळ नाही कामात मला गावला या बघा काय रे करणार. हाय आराध्य गावडे चला मित्रांनो आता इथेच थांबूया आता हे जरा थोडंफार याच्यात फेरबदल करावं लागेल काहीतरी चुकतंय तर चल भेटूया आता पुढच्या व्हिडिओत आणि आमचे चांगले आता व्हिडिओ येतील बरेचसे प्रयत्न करायचे आहेत चला आता इथेच थांबूया बाबल्याचा डोक्या काय चलत नाही हा चला आता जरा थांब हा. जरा तोरणं लावची. तोरणा बिरणा लावची आहेत. चला मग बाय बाय गुड नाईट सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि काय गावा बिवा गेला असेल तर येणार असाल होय तर आधी फोन करून यावा चला बाय बाय गुड नाईट फोन करते बाबलू डोरारी असा. होय चला